तो तुझ्याकडे गेलो पळालो कधी हो तुम्ही गेला यो माझ्याकडे 8:30 वाजता येलो 8:30 वाजता 8:30 वाजता विचारा तो हैसून किती वाजता निघालो मला माहित नाही माझ्याकडे 8:30 वाजता पोहोचलेलो आता तुम्ही घेता बघून घेवा नको बोलते व्हिडिओ लाईव्ह होतो 8:30 वाजता येलेलो होतो व्हिडिओत पाहुणे झाले मग तो माझ्याकडे 8:30 ला पोचलेलो तो मधल्या पाहून तसंच काय होतं त्या काय विचारा 5 मिनिटं वर गेली त्याची माझी बोलणं 5 मिनिटं 7:30 तो जो ह्याला निघालो तो होते पाठात कुक कडे होतो पुण्यान बघ साफसफाई बघाय गेलं ना वाट बघ का आला आता आमच्या घरातच साफ करू चल खाली तरी खाली नको मेले तुका का अरे बिस्किट खायचं बिस्किट चल ए तर मित्रांनो पंकज भाऊजी पण चालले आहेत कामाक दोघा पुढे चालतात आणि आता आपण पण जाऊया आपल्या कामाक दररोजच्या. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात मी विनय गाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो आज जरा लवकरच जागिली, गेले 2 दिवसात काही जागिली नाही त्यामुळे सकाळी बाहेर पडले नाही. आज लवकर जागिली, सगळ्या लवकर झाला आंघोळ बिंघोळ आणि आता बाहेर पडलं आहे. बाबलो उठलो का नाही तर पहिलं बघूया, कारण की आज माझं मुंबईत जाऊचा दिवस हा. गेले आता हे कितवं आजचं 3रा दिवस हा. तर हे 3 दिवस कसे गेले कळले नाही. म्हणजे यावेळी सगळ्यात आधी मी जास्तीत जास्त व्हिडिओ करूचा प्रयत्न केला, टाईमपास काय केले नाही. नाही तर आमचं मी माझं आणि बाबल्याचं वगैरे तिकडे टाईमपास असता, तो यावेळी काय झालो नाही. झाले 2 दिवस, आज जाणार. हां, तर आज मुंबईला जायचा शेवटचा दिवस. शेवटचा दिवस म्हटल्यावर जर आमची गडबड असता. तर आता बघूया, बाबलो पहिलं उठलं नाही तो बघूया. ढोरा तर सोडल्यांना आहेत असं वाटतं. काय चालू काय नाश्ता? नाश्ता काय? नाश्ता भाकरी आणि दुसरं काय? तो काय आंघोळ गेले गेलो आंघोळी, सकाळीच आंघोळ करूक लागलो. देव पूजा करूची आहे ना. तरी आज म्हटलं पप्पा नाहीत ना त्याचे. खय गेले काका? पप्पा गेले देव पूजा करू हां, देवळात. तू लवकर उठलो म्हणजे मी लवकरच उठतोय. काय रे, काय म्हणतं? कॅमेरा टाकू काय? लिंबात कधी सांगितलंच नाही, मला खबर लागली. 900 रुपयाची विकले. विक्रीची नाही सांगा नको माका सांगा. मुंबईत मही आहेत माका. हा मग माका कधी देत असं सांगा. मग तू मागायची ना. कशा आता काय गेली? आता काय गेली? 10-12 गावची असे राहिली. हा चालत मका तेवढी बस झाली. कवळी म्हणजे रसवाली ना. तुझ्या लक्षात कोवळी जुनी नाही आपल्या पिवळी होती माका मी दोन आणून घेतले. अशी आहेत ना, अशी ती 7-8 गावची, 7-8 गावची. मग तू कशी एवढी देते मी आणून चालत. अजून हे मॅडम व्हिडिओ बघतात हा. पहिलंच सांगतोय, कलच मॅडमचा फोन येलो. हा हे का नंदन का सकाळी उठान गणपती स्तोत्र मनात सांगितले नाही हा. तू काय म्हणतं? मोबाईल डवळत असशील सकाळी उठान. मग पप्पा कामावर जातात तर मग तू काय करतं? तू उठलं नाही तो तू उठणार कधी? उठणार कधी? थंडीत जमत नाही हा. झोपण्याची ऍक्टिंग नको. मॅडम मी अभ्यास घेऊ सांगितलेलो हा. पटकन सांग मॅडमनी तुझ्या. तर तुका सगळं वार सगळे शिकवलेले आहेत ना इंग्लिश मधनं? काय नाही बघा मॅडम व्हिडिओ बघतात मॅडम. वार शिकवले नाहीत बोलला तू? हा मग सांग. पाठ नाही रवलंस मग आता. कसलीच नाहीत ना? मग वेनसडेची सांग. हा पुढे बोल. झाला W पुढे.
आता कांडा. मित्रांनो आता बागेत आलोय. बाग मस्त केली आहे बाबूने. गेल्या वेळी जरा व्यवस्थित नव्हती, अळी केलेली नव्हती तयार, तर आता केली आहेत. या बघा, ह्या अशा इथे पोपळी लावल्या सगळ्या, आणि पोपळींच्या मधोमध ही काळी मिरीची रोपं लावून ठेवली आहेत. कुंडीत आहेत ती. ही बघा, या साईडला पण या पोपळीत लावल्यात. आणि माहिती आहे तुम्हाला, हा बघा, हा झोपाळा, ह्याच्यात तो रोज झोके घेत बसलेला असतो संध्याकाळचा. त्यामुळे तो कोणाचे फोन बिन उचलत नाही त्या टायमात. आणि बाकी तुम्ही बघू शकता आजूबाजूला सगळं व्यवस्थित करून ठेवलं आहे. आणि मागे तो आपला मिरी प्रकल्प. आणि सकाळचे आता 8 वाजलेत. मस्त ऊन पडतं आहे, थोडं थोडं मस्त वाटतं एकदम. दरवर्षी शेती दिसते तुम्हाला. आता शेती दाखवायला नाही आहे कुठेच, म्हणजे यावर्षी, पुढच्या वर्षी असेल. यावर्षी पाण्याचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला, पाटाच्या पाण्याचा, त्यामुळे शेती कोणी केलीच नाही आहे. आज एकदम मस्त वाटतं आहे. शेवटचा दिवस आहे आज. जास्त काही करायचं नाही आहे, कारण की मग उद्या पुन्हा शूट आहे. नाही तर आज इथे थकायला होतं आणि मग उद्या काम होत नाही. आता बघू, बाबल्याक आज पण वाटतं टाईम नाही आहे, म्हणजे आमचं घराचं काम चालू असल्यामुळे टाईम नाही आहे. तर बघू. बाबू वाटला काय आला न्हाणीकडे मागच्या बाजू नारळ पाडत्याची भरून ठेवते ना पिशी. भाऊ काकाकडे. हा, काल रात्री, परवा दिवशी रात्री ती पिशी भरलेली नारळ कोणी नेले. हां. आणखी शेळी सोडून खाव, ती सोडणं बोलून आणून ते पिशी ठेवले. हां. ही एक गोष्ट झाली. कॉन्फिडन्स बघा, चोराचो काय भारी आहे. हा. आणि तकडे तो दिलीप दुवाळी ना, खैर शेळीच होती काही तकडे. काजी हे कुराडी ठेवली होती. ती कुराडी घेऊन पळाली. शेळी नाही ठेवल्या तकडे शेळी वेळाचं काय नाही, कुराडी घेऊन गेलो. कुराडी घेऊन. आणि भरत्या बदलाचे माडाचे 2 पेंडीच कोणी तोडून दिले. माडावर चढून ना एवढं आम्हाला लहान मारते, म्हणजे हातात गावणार शेळी नारळ 2 पेंडीचे पेंडी तोडून दिले. भारी काम. चोर भयंकर. वांडर ते वांडर. आमचे हे कपड्याचे नंबर लावित ना पाटा, त्या साडीओ असे पेरून ठेवी सगळ्याकडे. माहिती आहे मारतो लांब नेऊन चाय तुका पहिली ही बघायची बघतात कधी सोडता. चला चाय पिवा पटापट. फटकन फटकन नका नो उठाक मेळ्यान उशीर वाटा तुमका 9 वाजता. हा, आणि आम्ही काय केलं आम्ही त्यांच्या सिमेंट देण्यानंतर तुका काय सांगलं मी, सिमेंट पिशी ताबडतोब झाकून देऊ काय सांगलं तुम्ही. ही शिस्त असता का माझी, हा की नाही बघ त्या शिस्ती. हा, मोठा ठेवूचा लागता राक्षी आहे. तुका जाऊचा असत काहीतरी बाहेर म्हणून तर असत. होय तर तो तुझ्याकडे गेलो पळालो कधी हो तुम्ही गेला यो माझ्याकडे 8:30 वाजता येलो. 8:30 वाजता 8:30 वाजता विचारा. हा, तो हैसून किती वाजता निघालो माका माहित नाही. माझ्याकडे 8:30 वाजता पोहोचलेलो. आता तुम्ही घेता बघून घेवा. मी नको बोलते. व्हिडिओ लाईव्ह होतो. 8:30 वाजता येलेलो होतो व्हिडिओत. पाहुणे झाले. मग तो माझ्याकडे 8:30ला पोचलेलो. तो मधल्या पाहून तसंच काय होतं त्या काय विचारा. 5 मिनिटं वर गेली त्याची माझी बोलणं 5 मिनिटांनी 7:30 तो जो ह्यानं निघालो तो होय पाठात कुकुक कडे होतो. नाही म्हणतो बोलत रे. तर मित्रांनो, काल गुरांना आणायला गेलेलो आणि आज सोडायला. यो काय करता कळत नाही यार. आईच्या गावात
तू गप मग तू धक्का ह्या कशा करतात नाही का पाडो आता उडी मारूक लागलो त्यामुळे भीती वाटतं कधी खय उडकी मारीत त्याचं काय पल्लो नाही आज जाऊचा होता शाळा वांका रे आज तू सगळीकडे जाशील पाचून काय अरे बाबा पाय थापट लावलं की काळू पड बघ काय करतो चल हे बघ हे, चल, चल. अरे काय करतो अरे होय अरे खाल्यान पंचाचे पुरे खातात ते तेच खातो चल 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 त्यांच्याबरोबर चल एक फोटो मिळालो असतो तुझं चल चल वरती चल. पाटाचं पाणी दाखवूया की हो आता खयच्याकडे जात बाबा आता नको मजा नाही कंबर नाही लजू. आग्रात हा काय बनत आला आव काजींसाठी अरे मस्त मस्त रवले तर थांब काय करू नको 25 वर्ष इला नव्हता किती वर्ष इलाच नव्हता खय धरला धरला म्हणजे मोर इथं. मोर इलो घरात कसा काजींची काय कंडिशन आहे काजी बिजी धरले ते दिवशी काजी तुझी भाजी दाखवला आम्ही दाखवूया मग तुझ्याकडे गुंज मोठा या किती कधी मोवारले अजून धरलेत नाही पक्काच नाही पडले ते बारके बारके काजी होते धरले निघलेत काय बेनलस बेनावळ केलाच नाही ती याची बेनावळ झाली दोनदा करू सगळं काळजी कसली ढेरा होते यंदा ऊन बिन सगळा झाडा तोडल्या का ना ऊन येतं झाडांचा चांगला पिकी हे बघ धरले काहीतरी धरले बघ. तुका गमले हे बरे बघ हे बघ पडली आहेत आता पक्का पडतच मग कधी करूया म्हणतं सांबारा फासाचा कसा आधी धरा दे आताची पडतच कसा स्वच्छ ठेवत मिळत नाही तर काय पडत जवळ झाले ते हो झडपानच गेली घराच्या टायमात पानाच गळतो हे वेंगुर्ला काजी आहेत किती नंबर 7 नंबर 5 7 7 नंबर में मोठा की हो काजू मोठी झुडूप लहान 4 नंबर लहान पण धरता कमी फी जर कैची ही 7 नंबर आता एका शिपाची गरज नाही अरे शिकायची नाही वरचेच काजी धरले नाही हे धरले इकडचे धरतात पासा काही हे इंका ऊन मिळाला यंदा चांगला ही लाल बोंडाची आहे पिवळ्या बोंडाचे कमी धरतात ओ बघता बघ असतो आड्याची मजा झाली पण
कायच काम नाही, जोताचं काम नाही आणि कसलंच काम नाही. भारी म्हणा, फक्त- मला भारी भेटली आता. मालक भारी आहे म्हणतो. सकाळी उठायचा, चरायचा, घराकडे जायचा, खास चरायचा, बस. कोणाकच काम नाही. हा पुण्यान बघ साफसफाई बघाय गेलं ना, वाट बघ. गेल्यांचं काय आला मस्तपैकीने आता आमच्या घरातच साफ करून आता ती ही झाली आहे ना. सदस्य झालं म्हणून. वाटतं काय बघता कधी काय माहिती. चल खाली. तरी खाली नको मेले तुका का अरे बिस्किट खायचं. बिस्किट चल ए हू. येऊचा तुका पण तरी येत नाही. चल रे चल, पटकन करू ये 5 मिनिटात ऑर्डर.